तुम्ही बघू शकता अगदी आपलं महाराष्ट्रीयन जेवण एकदम कलरफुल चटणी, साबुदाणे वडे, श्रीखंड, बटाट्याचा शिरा, कॉम्बो, ज्वारीची भाकरी, पिठला आणि वांग्याचं भरला वांगा. तर म्हणजे दिंडी आता आमची मंदिराजवळ येली आहे. आणि नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज हा आषाढी एकादशी आणि आमका वारीक तर जाऊ भेटत नाही कधीच, पण हय आम्ही इलो अनंतम का तर हय दिंडी असता, पालखी असता. त्याच्यात आम्ही ते माझं कुर्तो मागवलंय मी, तो कुर्तो पण इलो आता घे घे. तर मंडळी माझ्याकडे कुर्तोच होतो तो माका वाटतं मी गावात गेलो होतो गणपती तेव्हा गावातच राहिलो. त्यामुळे आता मी ब्लिंकेट वरसून दीपालीने लगेच मागवल्या तर इला. तोपर्यंत मी व्हाईट घातलं होतं पण काय ह्याच्यात दम नव्हता त्यामुळे मागवल्या. हा बघा लगेच येतं, ह्या आधी एक बरा 15 मिनिटात तो कुर्तो इलो. तर ह्या घालून आम्ही आता त्या दिंडीत जातो. प्लस रिंगण पण करतात. मी आता वरसून तुमका दाखवतोय कसा रिंगण वगैरे केल्याने. आमका उशीर झाला, जिम का गेलं होतं मी. तर आता दीपावलीची तयारी झाली काय, हे कुर्तो वगैरे घातलं का आम्ही ते पालखीत जातो. त्या रिंगण वगैरे तुमका दाखवते. आधी वरसून दाखवतोय आमच्या 6th फ्लोअर वरसून आणि नंतर मग आम्ही सर्व तिगवली खाली जाणार आहोत, जे आमचा रेडी झालेला. आणि भावी स्कूल का गेला त्यामुळे भावी मिसिंग आहे. चला लेट्स गो गाईज. तर मंडळी पालखी आमची पुढे गेली. मग अशी रिंगण तर हय होता, ह्या बघा हय रिंगण होता, पण आमका रापेपर्यंत लेट झाला कारण मी जिम वरसून लेट इलं. पण ठीक आहे, आम्ही आता जाऊन सामील होतो, जाऊन भेटतो. चला रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी. तर म्हणजे दिंडी आता आमची मंदिराजवळ येली आहे आणि इकडे रिंगण होणार एक आणि नंतर समाप्ती होणार. कारण आमच्या इकडे रिंगण झालं तर आमका भेटला नाही. पालखी घेतली आहे. तर मंडळी ही पालखी आता मंदिराजवळ जाणार आणि नंतर मग समाप्त होणार. तर मंडळी सकाळी आम्ही दिंडीत गेलो. दिंडीच ना आपली वारी किंवा पालखी. आणि मेन म्हणजे ह्या सोसायटीचा एक भारी आहे, काही असू देत, कुठलंही रंगपंचमी वगैरे म्हणा, सण खयचे असू देत. इव्हन दुसऱ्या भाषेचा म्हणजे एक बंगाली दिवस होतो तो पण साजरा केल्याने होतो. आम्ही इल्यापासून तो बंगाली दिवस आणि बाबासाहेब आंबेडकर जयंती होती. जगन्नाथ यात्रेचा तो रथ यात्रा होती, ती पण होता. म्हणजे सर्व A to Z म्हणजे सर्व जाती धर्माचे सर्वांचे जे सण उत्सव होतात ते हे साजरे होतं. शिवजयंती पण मोठी होता. त्याच्यानंतर गणपतीचा पण हे असता, त्या आमका नाही भेटणार, आम्ही गावात जातो. त्यामुळे हा एक ता भारी आहे. ह्यांची कल्चरल टीम वगैरे हा आणि ते सर्व अरेंज करतात, खरंच भारी आहे. तर मंडळी त्या सर्व तुमका दाखवलं आम्ही. त्याच्यानंतर आम्ही रोज नॉनव्हेज हॉटेल का वगैरे जातो. तर आज काय करायचं, नंतर व्हिडिओत काय दाखवायचं हा आमका प्रश्न पडलो की आता तर एवढा दाखवलं, त्याच्यानंतर जिया स्कूल का गेली. म्हणजे आमची लय धांदल उडाली कारण थैसून येईपर्यंत आमका 11:30 वाजले. त्याच्यानंतर मग 12 वाजले. 12 वाजता जेवण बनवल्या आणि लगेच जिया का धावडवत स्कूल का पाठवलं. मग आता जिया नंतर हिला ते पण मोठा कांड झाला की आम्ही गेलो होतो स्टेशन का कामासाठी आणि भावी गेला जिया घाणूक तर चावी, बाईकची चावी घेऊन गेला माझ्या स्कूटीची आणि इली आणि हयच रवली. आणि मग त्याच्यानंतर आमच्याकडे एकच चावी जी आतमध्येच रवली आणि नंतर त्या ओनरकडे दुसरी चावी. आता त्या ओनरकडे दुसरी चावी, त्यांना फोन लावतो, फोन नाही उचलत. पण नशीब माका त्यांचं घर माहित होतं. थंय गेलो, थंय गेल्यानंतर पण ती ओनर नव्हती, तिची आजी होती. ते म्हणजे माका चावी काय माहीत नाही, थांबा म्हणून. आणि तरी पण ती फोन बंद. तिकडे अर्धा तास थांबलो.
म्हणजे भावी जिया 1 तास आहे बाहेर होती. बाहेर झोपी होते दोघं. एवढा मोठा कांड झाला. आणि नंतर मग काय व्हिडिओ बनवायचा आता, ह्यो व्हिडिओ पुढे करायचो कसो, तर मग आम्ही ठरवलं की आम्ही नॉनव्हेज हॉटेल प्रत्येक वेळी दाखवतो. आता आजचो दिवस लय चांगलो हा, त्यामुळे एक चांगला व्हेज रेस्टॉरंट आपण दाखवूया. आणि थंय काय काय मेनू असतील, व्हेज म्हणजे ऑथेंटिक ऑथेंटिक असा आपला मराठी मराठी ठसका असलेला पूर्णपणे व्हेज. आणि आजच्या दिवसासाठी तर ते लयच मस्त. पूर्ण ब्रह्मा म्हणून डोंबिवलीचा, म्हणजे आम्ही कोकण फ्युजन, मालवण तडका वगैरे जायचा आम्ही हे केलं होतं, एक्सप्लोर केलं. मग थयच आपल्या मराठी माणसाचा जा पूर्ण ब्रह्मा म्हणून. तर आम्ही ठरवलं की थंय काय काय मेनू आहेत, थंय काय रेट आहेत. तर आता ह्यांच्याने म्हणजे ते आता 1 तास बाहेर होते, त्याच्यानंतर लय शिरो खाल्याने ह्यांनी बनवून ठेवलेलो, त्यामुळे आता ती काय जेवणार. तरी पण आम्ही जास्तीत जास्त घेऊ आणि तुमका थंयचे काय काय पदार्थ आहेत ते दाखवायचा प्रयत्न करू. म्हणजे कधी तुम्ही उपवास वगैरे असात किंवा काय स्पेशल असात तर तुमका आता उपयोगी पडत. त्याच्यासाठी ता एक हॉटेल. आणि व्हेज लोकांची लय हे असता, तक्रार असता की आमच्यासाठी काहीतरी दाखवा. आणि आता श्रावण पण येतात, मग त्यासाठी तुमच्यासाठी ह्या बेस्ट होत. म्हणून म्हटला आमच्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण बेस्ट होत. त्याच्यासाठी आम्ही आता जातो पूर्ण ब्रह्मा, डोंबिवली गरडा सर्कल जवळचा, म्हणजे आता छत्रपती शिवाजी महाराज चौक झाला. तर चला मंडळी जाऊया. रामकृष्ण हरी. आपण मस्तपैकी ऑथेंटिक जेवण, पाया बिया मांडी वगैरे घालून बसूचा आत आहे, त्यामुळे लय मजा येणार. चला लेट्स गो गाईज. तर मंडळी फायनली आम्ही पूर्ण ब्रह्मा का इलव, पूर्णपैकी इलव भिजून अक्षरशः लयच मोठं पाऊस इलो बापरे. आणि आता आम्ही आतमध्ये जाऊया. वारकरी ताट वाढलंय, 2 घास खाऊन घे पोटाला. आणि मंडळी हे चप्पल काढून जाऊचा, हे स्टँड आहे, चप्पल काढा, व्यवस्थित ठेवा, पाया पडा आणि नंतरच आतमध्ये जावा. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माहोल वेगळाच वाटतं, मस्त वाटतं एकदम. काय बसतास, काय बसतास, चालेल चालेल बसा बसा. मंडळी माहोल एकदम वेगळंच वाटतं. हे बघ भावी नाही दीपाली आणि जिया मांडी घालून बसली आहेत. आणि आता भावी पण बसला आहे बा मांडी घालून. बाकी म्हणजे तुम्ही टेबलावर पण बसू शकता, तसे पण व्यवस्था. पण आम्ही आता मांडी घालूनच बसलो. ही स्पेशल थाळी आहे आज आषाढी एकादशी निमित्त. दही, श्रीखंड, साबुदाणा, चटणी, उपवास, भाजणी, थालीपीठ. एकादशी थाळी ठेवल्या, बाकी मग तुम्ही अलाकाड मेन्यूसर घेऊ शकता. अलाकाडमध्ये तुमच्याकडे आपल्याकडे स्टार्टर्समध्ये ऑप्शन्स आहेत वेगळं वेगळं. म्हणजे अलाकाडमध्ये नाही काय काय लोकांसाठी खूप म्हणजे इथे तर खूपच वेगळा होतं की बाबा अलाकाड हा काय मेन्यू सांगावं लागतं. स्टार्टरमध्ये काय आहे, स्टार्टरमध्ये कोथिंबीर वडी आहे, कांदा भजी आहे, छान लागतं, तुम्ही ट्राय करू शकता. शिवाय आपल्या इथली स्पेशल मटार कचोरी आहे, स्मॉलमध्ये 6 पीसमध्ये येतात, ते तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त सूपमध्ये आपल्याकडे पांढरा रस्सा आहे, मासवडी येऊ शकता. मासवडी याचं स्टार्टर पण तुम्ही घेऊ शकता आणि भाजी बनवून पण बघू. मासवडी रस्सा तर तुम्ही स्टार्टर पण घेऊ शकता आणि जर भाजीच्या पोर्शनमध्ये घेतला ते मासवडी आणि प्लस रस्सा आहे. आज कुठलीच थाळी नाही, आम्ही थाळी दाखवायला आलो होतो पण थाळीच नाही. ठीक आहे, पण बाकीचा अलाकाडमध्ये आम्ही काय काय हवं ते घेऊ शकतो. मटकी भेळ घेऊया स्टार्टरमध्ये
डाएटवाल्यांसाठी काय नाही आता सध्या तरी नाही आहे. थालीपीठ घेऊया मग. स्टार्टरमध्ये खाता थालीपीठ आणि ही दही. कोथिंबीर वडी ट्राय करा. छान आहे आपली खमंग आहे. कोथिंबीर वडी आपली 10 पीस आहे. छान आहे, ट्राय करा. डीप फ्राय असणार ना शॅलो डीप फ्राय जरी असेल तरी त्याला ऑइल आहे. हे तुम्हाला नाही कळेल. तर म्हणजे सूप पण जे आहेत ना ते पण ऑथेंटिक आहेत म्हणजे आपले महाराष्ट्रीयन ते पण नावं पण वेगवेगळे आहेत तर तुम्ही त्यांच्याच तोंडातून ऐका आता तुम्ही कुठले कुठले हे आहे सूप आहे सूपमध्ये सर आपल्याकडे पांढरा रस्सा आहे जो नारळाच्या दुधापासून बनतो आणि आपले खडे मसाले लागतात. छान लागतो, तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्यानंतर वेदिक सूप आहे जे ज्वारीच्या पिठापासून बनतं, ऑथेंटिक आहे. त्याच्यानंतर टोमॅटो सार आहे तर हे तुम्ही ट्राय करू शकता, खूप सुंदर आहे. टोमॅटो सार आणि कुठलं आहे ते वेदिक सूप पांढरा रस्सा. ठीक ह्याच्यापेक्षा ते नारळाच्या ह्याच्यातून घेतलेलं ते पांढरा घेतलं रस्सा. हां पांढरा रस्सा ओके पांढरा रस्सा आणि मासवडी. मासवडी हे स्टार्टरमध्ये द्या तोपर्यंत दुसरं आम्ही बघतो काहीतरी तर मंडळी मेनू कार्ड पण लय भारी आहे आणि यांचं ना बाकीचं हे पण म्हणजे पदार्थ पण वेगळे आहेत एकदम आणि यांचं बसायची सिस्टीम पण लय भारी आहे हे बघा तुम्ही बघू शकता सर्व ऑथेंटिक आहे आपला महाराष्ट्रीयन आम्ही हे घेतली आहे थाळी उपवास. आम्ही आषाढी एकादशी थाळी घेतली आहे आम्ही स्टार्टरमध्ये आम्ही स्टार्टरमध्ये काय पांढरा घेतलं रस्सा आणि हे मासवडी. मासवडी हा हे स्टार्टरमध्ये घेतलं आणि थाळीमध्ये एकच थाळी आहे आज फक्त एकच थाळी आहे ती आषाढी एकादशी स्पेशल थाळी ती उपवासाची ती आम्ही एक घेतली आहे आणि माझ्यासाठी पिठलं भाकर घेतलं आहे आणि भातमध्ये गोळा भात घेतलं ते आमचे स्टार्टर राहिले आहेत आणि हे आम्ही मागवलं सूप कसला आहे सूप पांढरा रस्सा. पांढरा रस्सा पण नारळाच्या खोबऱ्यापासून बनवलेला दुधापासून आणि ही आहे मासवडी तर हे आम्ही मागवलं मासवडी लय मोठी आहे बापरे तर आम्ही हे मागवलं आणि आम्ही हे आता जेवतो हा भावी यासारखेच आहेत ते तर मंडळी चला जेव्हा जेव तर मंडळी पहिला मी घेते मासवडी खाते कारण म्हाका मासवडी खाऊची आहे आम्ही चौघा आहो आणि आमका चौघांका दिलेला चार एक भाविक आला मासवडी नको. नाही, मासवडी नको भाविक ये मासवडी टेस्ट कर. मासवडी येऊन पण मासे मास व्हेज मध्ये ही काय आहे कढी आहे का हां. मटकीची कढी आहे वाटतं मटकी नाही आधी तुम्ही सूप ट्राय करू का आता पांढरा रस्सा. तर म्हणजे ही मासवडी मी ट्राय करते रामकृष्ण हरी तर मासवडी खातात हे हा ही कढी आहे ही खावा काय केलं ना? तिखट आहे ना तिखट आहे बाई कढी तिखट आहे का काय माहीत ना काय आज मला स्टफिंग तिकड आहे मासवडीच्या. हे चांगले आहे कढी जी आहे ना तरी ती भावी आज मधलाच खातात तिकडे लक्ष ठेवा आपल्या जेवणामध्ये. हे ट्राय करा पांढरा रस्सा. ते हे मस्त आहे हे साई इल्यावर हे बघ टेस्ट गरम आहे. सांगा. चांगले आहे. भावी काय बघता भावी जी यासारखी भावी आहे. जी लहानपणी दीपाली पहिला सूप उचलल्या ना नंतर बाकीचा टोपले वगैरे नंतर उचल काय आलं हेंका टेकून बसूसाठी आहे आमका हे टेकून बसूसाठी नाही हा बघा दीपाली सांग वेगळंच आहे ना टेस्ट पण काय तरी मिक्स आहे त्याच्यात
याच्यात म्हणजे काहीतरी मिक्स आहे पण माका अजिबात चव समजला नाही. काळी मिरी आहे त्याच्यात, हां हां खडे मसाल्याचं थोडं फ्लेवर आहे. हां हां. आणि हे आमची मासवडी आम्ही चौघांनी खाल्लो, तिघांनी खाल्लो. हे खा भावी, जे आहे टाकून खा. नाही तिखट, तू बघ ना, टेस्ट करून बघ ना तिखट आता. अरे किती घाबरत बापरे, जरासा दीपाले टेकवल्या नसा. तर मंडळी दुपारी आता सूप पिता, त्याच्यानंतर मासवडी खाणार आहे आणि त्याच्यानंतर आमचे स्टार्टर येणार आहे. स्टार्टर नाही सॉरी, थाळी मेन कोर्स. आणि फोटो आहे शिवाजी महाराजांचा फोटो आहे आणि बाल शिवाजी आमचे मस्त सगळे फोटो लावले ना, पूर्णपणे अगदी महाराष्ट्रीयन लोक इलेला सर्व. तर मंडळी फायनली आहे आमचं मेन कोर्स इलेलो आणि तुम्ही बघू शकता अगदी आपलं महाराष्ट्रीयन जेवण एकदम कलरफुल आहे. आणि त्याच्यात काय काय हा तर आम्ही तुम्हाला सांगणार. मी म्हणजे दीपाली सांगणार. दीपाली सांग काय काय. ही थाळी ना उपवासाची थाळी आहे. कोकम सरबत, चटणी, साबुदाणे वडे, श्रीखंड, बटाट्याचा शिरा, साबुदाणा खिचडी, बटाट्याची भाजी आणि ही शेंगदाण्याची आमटी आणि हे वाटतं ह्याचा वरीचा थालीपीठ. वरीचा असणार कारण गहू तांदळाचं वगैरे नसणार. आणि इकडे कॉम्बो, ज्वारीची भाकरी, पिठला आणि वांग्याचं भरला वांगा आणि ठेचा वाटतं आणि कांदो. त्याच्यानंतर स्वीटमध्ये आहे मोदक जे 4 आहेत आणि त्याच्यानंतर आहे गोळा भात म्हणजे ह्याच्यावर गोळा तो कुस्करून खायचो आणि तो गोळा भात खाणार आहेत आमची जिया आणि आमची भावी. तर त्यांच्यासाठी गोळा भात आणि आमच्या दीपालीसाठी खास आणलं आम्ही मोदक. आणि ते चौगांगा भावी म्हणतात चौगांगा 4 दिलेले, मासवडी पण 4 दिल्याने. कोण मी सॅड आहे, मोदक मागवले नाही. हां सॅड असला काय हे मोदक खाता, ह्या सॅड असला काय आंबो खाता आणि ह्या सॅड असला काय काय खाता पेस्ट्री. बापरे, म्हणजे आता तू सॅड आहेस. आता सॅड कशी असणार, मोदक भेटलेत ना तुका. तर मंडळी चला आणि तुम्ही काय करा सॅड असणार, तुम्ही माका आमच्या गावचे खेकडे हवे खेकडे मग मी खुश होईन. तर मंडळी हाय तुम्ही बघू शकता. नाही नाही स्वीटमध्येच सांगू सा असा स्वीटमध्ये खरवस दिलास का मी माझी हे होऊन जाईल. हाय खरवस नाही म्हणजे असता पण आज नाही खरवस. तर मंडळी खरंच कलरफुल जेवण आहे. तर आम्ही आता वाट नाही बघत, आम्ही आपला जेव घेतो. रामकृष्ण हरी. चला येवा मंडळी जेव घेवा. दीपाली खिचडी खाता आणि भावी नाही जिया आमचा साबुदाणे वडे खाता आणि भावी पण साबुदाणे वडे आणि काय दही. दह्यात साखर टाकलेलं आहे त्यामुळे भावीचं काम झालं जातं. कसं लागतं. आणि गोळा भात पण घेतल्याने पण गोळो काय घेतल्या नाही. आणि गोळ्यासोबत हे पण खाऊचं असतं, चिंचेचं पाणी असतं या गोळा भात, चिंचेचं पाणी आणि तो गोळो. हे माका वाटतं हे वाटतं शेंगदाण्याचा कुटाचा. मी जरा टेस्ट करते बघूया सांगते तुमका. नाही मासवडी सारखा. हां द्या. आणि मी ट्राय करते आहे पिठला भाकर. चला फायनली भाकरी आणि पिठलं घेत आहे मी आणि जरा चवीसाठी हे घेते भरलं वांग घेते. तांदूळ घेते आणि पहिलं पिठलं खाते. मला एक नंबर आहे. बोल कशी आहे पिठलं भाकर चांगला. भरलं वांग बघतो पूर्ण भरलेला. हे काय खातर भात
गोळा भात तो गोळा मिक्स करून खावा. गोळा करा तो. भाताचा गोळा का. श्रीखंड लय घट्ट. श्रीखंड बघ ते दाखव. श्रीखंड किती घट्ट आहे ते दाखव. असं नाही त्या साईडने चमचा घाल. बापरे किती घट्ट आहे. ते बनवलेला त्यांचा आहे. घरगुती आहे. घरगुती आहे ते बोलले. घरगुती म्हणजे आम्ही घरी बनवतो. हॉटेलात बनवतो. त्यामुळे तेच बाहेरून विकत आणत ना स्वतः बनवतात. परवडता पण ता आणि टेस्टी पण लागतं आणि हेल्दी. तर आता दीपाली हा एक गोळा भात घेता. हे बघा भात आधी गोळो घेतल्या ना आणि नंतर भात घेतल्या ना. तो दीपाली भातात ना गोळो मिक्स करायचा आणि ही कढी आहे बघ. ही कढी पण घे आणि हे सर्व मिक्स करून खायचा तर मजा येतात. तुका तू गोळो मिक्स कर तो तिखट आवडता होय ना. हा गोळो घट्ट. चटणी असते हा सुकी चटणी आहे वाटतं. सर्वच घेतल्या गोळो दीपाली ऐकत नाही. टेस्ट लागत. टेस्टला हा ते बोलले त्या असा करून खावा तर टेस्ट लागा. म्हणजे गोळो घ्यावा भात घ्यावा आणि ह्या चिंचेचं पाणी आहे वाटतं आंबट असणार. आधी थोडाच घे नंतर घेशील आणि नंतर म्हणजे आंबट लागता बाका लोक. टेस्ट करतात. तर दीपाली हा गोळो भात आता टेस्ट करता. सर्व मिक्स केलेला गोळा केलेला सर्व अक्षरशः. यार लवकर किती वेळ. कसा लागता. आंबट गोड. आम्ही दही भात घेणार होतो. दही कढी भात काहीतरी पण नंतर हे गोळो भात जरा नाव वेगळा वाटला म्हणून आम्ही घेतलं. काहीतरी नवीन एक्सप्लोअर करायचं असं वाटलं. गोळा भातच्या नावावरून काय वाटलं. काय वाटलं तुम्हाला काय वाटलं. असंच वाटलं. तिने सांगितलं ना तो गोळा असणार तो गोळा करायचा आणि खायचा. नाही मला असं वाटलं की तिथे भात आहे ना आणि सगळे गोळाचे काही पीसेस ते मग तसेच काय गोळ्याचेच पीस आहेत ना. हे जिया काय हवा तुका. सुका सुका लागतंय. भात हवा गोळा भात. गोळा सुका सुका लागतो म्हणून गोळा घेतला नाही. बरोबर घेतला. अरे मग ते कढी घे ना ती. नाही नाही तर ही कढी टाक. ती आंबट हा कढी. तर म्हणजे चला मी आहे भाकरी खाते. थोडी भाकरी मस्त लागली थोडी आणि शेंगदाण्याचं सर्व जास्त कूट वगैरे आहे ना. म्हणजे आमच्या कोकणासारखा नाही का काय ते आपला खोबरा नाही त्यांच्यात. खोबरा कमी आहे शेंगदाणा. हा शेंगदाण्याचा कूट जास्त असतं. खोबरा हां मासवडीच्या आतमध्ये ते खोबरा होता. नाही ते पण शेंगदाणेच होते. हा मग तेच म्हणते सर. स्टफिंग सारखं होतं. हा हे पण तसंच आहे. म्हणजे ए टू झेड सर्व शेंगदाणा. ह्याच्यात पण शेंगदाण्याचं शेंगदाणे. हा सर्वात शेंगदाणे आहेत. आता ह्याच्यात खोबरा असणार. आमच्या कोकणी माणसासाठी मला वाटतं ह्याच्यात खोबरा असणार ना. काय शेंगदाण्याचं कूट असणार. तर आता खाऊन बघतो मग आमका कळा काय आता. चला येवा मंडळी जेव केव्हा. मी आणि भावीन मोदक खाल्लो आणि दोघं आता खाऊ. आता मी मोदक खातोय. कसो आता सांगतो तुमचा. हे चमचो दे पद्धतशीर मी हे करणार. पहिला ह्याचं पण खाऊची एक पद्धत असता. हे बघा पहिले त्याला व्यवस्थित फोडायचं असं. फोडल्यानंतर जरासं तूप टाकायचं त्याच्यात. असं जरासं असं तूप जास्त नाही टाकायचं. आरोग्याला हानिकारक आहे. आणि त्याच्यानंतर तूप आरोग्यासाठी चांगलं आणि काय सांगा. ठीक आहे. मोदक काय चांगलेच असतात नाही. हे नरम आहे लुसलुसीत. काय चालेल आवड. मोदकला नाव ठेवायला जागाच नाही. ऐकला कुठल्या पण मोदकला नाव ठेवायला जागा. कुठे मोदक खा चांगले रोजच चांगले असतात. बस झाला का तू मागवता काय तुमचा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. सोबत बोल आपल्या जवळ. राम पाया पडा. तर मंडळी आमच्या बाजूका
एक व्यक्ती बसले आणि ते आमका असा वाटता म्हणजे दीपालीक पण वाटला आणि माका वाटला होता म्हणजे दीपालीक पण वाटला की ते मालिकेत तुमका आम्ही दाखवतो चोरून, फक्त तुम्ही सांगा तेच व्यक्ती आहात का? हे बघ, तेच व्यक्ती आहात का? कारण आम्ही बघतो होती मालिका. चला बिल आणू सांगा त्यांचं. हे माझ्या नवऱ्याची बायको ना, आणि आम्हाला खरंच वाटलं होतं आणि तुम्हीच आला इकडे. आणि मला वाटतं डोंबिवलीत आमच्या सर्व कलाकार भरलेले आहेत. थँक्यू, आज भेट झाली आमची. आम्ही म्हणजे पूर्ण मालिका एक एपिसोड आम्ही चुकवला नाही. माझ्या नवऱ्याची बायको. थँक्यू. ओके, थँक्यू आणि शुभेच्छा तुमच्या पुढच्या मालिकेसाठी. हो, थँक्यू. मध्ये आमचा जेवण झाला आता, तर आम्ही आता निघतो. रामकृष्ण हरी. आणि बिल वगैरे देऊन झाला आणि आम्ही आता निघतो. चला.